हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल धनश्री क्लासेस. मुलांना आपण आज व्याकरणाचा अतिशय महत्त्वाचा टॉपिक इथे बघतोय, त्याचं नाव आहे शब्दसिद्धी. आता हा जो टॉपिक आहे थोडासा मोठा आहे, त्यामुळे दोन भागामध्ये हा टॉपिक आपण इथे डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. शब्दसिद्धी ह्याचे तीन प्रकार आहेत. बघा, तीन प्रकारांमध्ये पहिला जो आहे त्याला आपण समूहदर्शक शब्द असे म्हणतो, त्यानंतर दुसरा प्रकार आहे त्याला आपण ध्वनिदर्शक शब्द असे म्हणतो, आणि तिसरा जो प्रकार आहे त्याला आपण शब्द समूहाबद्दल एक शब्द असे म्हणतो. ठीक आहे, तर हे तीनही प्रकार आपण इथे बघणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त समूहदर्शक शब्द आणि ध्वनिदर्शक शब्द इथे बघणार आहोत. तर आपण सुरुवातीला बघूयात समूहदर्शक शब्द. आता बघा, समूहदर्शक शब्दामध्ये पहिला शब्द आहे किल्ल्यांचा. किल्ल्यांचा काय असतो? तर जुडगा असतो. गुरांचा, गुरांचा काय असतो? कळप असतो. म्हणजे इथे समूह आहे. गुरांचा म्हणजे जनावरांचा इथे समूह आहे. गवताची, खूप सारं गवत एकत्र आल्यावर आपण त्याला काय म्हणतो? त्याची गंजी. तारकांचा पुंज. आकाशात खूप सारे तारे असतात, त्या तारकांचा काय तयार होतो? पुंज. दुर्वांची जुडी. गणपतीला आपण 21 दुर्वांची जुडी बांधतो, वाहतो की नाही? ठीक आहे, तर ह्या ज्या दुर्वा 21 दुर्वा एकत्र केल्यावर त्याची काय तयार होते? जुडी तयार होते. केसांचा झुपका, पुस्तकांचा गठ्ठा, फुलझाडांचा ताटवा, मुलांचा घोळका, लाकडांची मोळी, लोकांचा घोळका, हत्तीचा कळप, वारकऱ्यांची दिंडी, पोत्यांची थप्पी. एकावर एक अशी पोती रचलेली असतात, त्याला आपण पोत्यांची थप्पी असे म्हणतो. ठीक आहे, पुढचा जो शब्द आहे बघा, खेळाडूंचा. खेळाडूंचा तयार होतो संघ. गवताचा भारा, त्याला ओझे देखील आपण म्हणतो. उंटाचा कफिला किंवा तांडा, द्राक्षांचा घोस, धान्याची रास, पक्ष्यांचा थवा. खूप सारे पक्षी एकत्र असतात, एकाच लाईनमध्ये पक्षी उडत असतात, त्याला आपण पक्ष्यांचा थवा असं म्हणतो. फळांचा घोस, त्यानंतर फुलांचा गुच्छ, यात्रेकरूंचा लोंढा, लोकांची झुंड. खूप गर्दीच्या ठिकाणी आपण काय म्हणतो? खूप सारे एकत्र लोक जमले तर आपण म्हणतो तिथे लोकांची झुंबड उडाली आहे किंवा झुंड उडाली आहे. हरणाचा, हरणाचा कळप असतो. मेंढरांचा, मेंढरांचा देखील कळप असतो. मडक्याची उतरंड. मडक्याची म्हणजे एकावर एक अशी मडकी ठेवलेली असतात, रचलेली असतात, त्याला उतरंड असे म्हणतात. त्यानंतर दरोडेखोरांची टोळी. आणि दरोडेखोर ज्यावेळेस एकत्र येतात त्याला दरोडेखोरांची टोळी असे म्हणतात. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघूया ध्वनिदर्शक शब्द. त्यामध्ये बघा, पक्ष्यांची काय असती? किलबिल. ध्वनिदर्शक म्हणजे काय? तर त्या पक्ष्यांचा आवाज किंवा चिमण्यांचा आवाज, आपण ज्या प्राण्याचं ज्या पक्ष्याचं नाव घेऊ त्याचा आवाज कशा पद्धतीने असतो, किंवा एखादी वस्तू असेल त्या वस्तूचा आवाज कशा पद्धतीने येतो, ध्वनी म्हणजे आवाज. तर हे शब्द इथे बघतोय. तर पक्ष्यांची काय असते? किलबिल. चिमण्यांची चिवचिव, कावळ्याची कावकाव, मांजरीची म्यावम्याव, दातांची करकर, पालीचे चुकचुकणे, पोरांचा गोंगाट. पुढचं बघा, पानांची सळसळ, दाराची करकर, हत्तीचा चित्कार. हत्तीचा ओरडणं त्याला चित्कार असे म्हणतात. घुबडाचा घुतकार. गायीचे हंबरणे. गाय ओरडणे म्हणजे काय? हंबरणे. कोंबड्याचा बाक किंवा आरवणे. कुत्र्याचे भो भो. घोड्याचे खिंकाळणे. सिंहाची गर्जना. वाघाची डरकाळी. भ्रमरांचा रुंझून किंवा गुंजन. पंखाची फडफड. जात्याची घरघर. सापाचा फुत्कार. आणि माकडाचा भुभुकार. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे काही ध्वनिदर्शक शब्द देखील बघितलेले आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब हे चॅनल नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शब्दसिद्धीचा जो तिसरा टॉपिक आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द तो इथे बघणार आहोत. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. तर तेव्हापर्यंत बाय बाय.